परस्पर मेडिकलवर जाऊन आपण खोकल्याचं औषध किंवा एखादी तापेची गोळी, सर्दीची गोळी अशी परस्पर न घेतली पाहिजे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच पूर्ण ट्रीटमेंट घेतली पाहिजे. काही कफ सिरप वगैरे त्यापैकी काही बालकांनी त्यांच्या पालकांनी हे परस्पर जाऊन मेडिकलवरनं की आमच्या बाळाला खोकला झाला, हे झालाय म्हणून परस्पर घेतलेले आहेत. जे काही बालकं यांनी कफ सिरप घेतलेले आहेत याच्या व्यतिरिक्तही यांनी दुसरे काही गोळ्या औषधं वगैरे घेतलेले आहेत काय? तो साबळे गेल्या काही दिवसापासून देशामध्ये एक घटना घडली आणि ती मध्य प्रदेशातील छिंदवाडा जिल्ह्यामध्ये घडली. एका कप सिरपमुळे 14 बालकांचा मृत्यू झाला आणि ते का झाला त्याचे कारणं अनेक झाली आणि ते बालकांचा मृत्यू झाला याच्यामुळे देशामध्ये हाहाकार पसरला. पण हे असे गोष्टी का होतात, का घटना घडतात, याच्यासाठी आपण काही गोष्टींचे प्रश्न जाणून घेण्यासाठी विरा मेडिसिटी हॉस्पिटलचे जालना येथील डॉक्टर सुहास विघ्ने सर यांच्याकडनं आपण काही जाणून घेणार आहोत. सर नमस्कार सर. जे आपल्या देशामध्ये 14 बालकांचा कप सिरपमुळं मृत्यू झाला, तर याच्याबद्दल आम्हाला एक थोडक्यात माहिती सांगा आणि हे कप सिरप कोणते कंटेन होते, काय होते त्याबद्दल थोडक्यात सांगा. आता गेल्या आपण बऱ्याच दिवसांमध्ये 4-5 दिवसांपासून न्यूजमध्ये बघतोच आहे की मध्य प्रदेशमध्ये छिंदवाडा डिस्ट्रिक्टमध्ये हे सगळी गोष्ट घडलेली आहे. तर यामध्ये जे कफ सिरप होतं, कोल्ड ड्रिप नावाचं एक कफ सिरप होतं, त्यामध्ये डायथिलिन ग्लायकॉलचं प्रमाण फार अतिप्रमाणात होतं. ते डायथिलिन ग्लायकॉल हे कफ सिरपमध्ये असतंच, पण त्याचं प्रमाण थोडंसं कमी असतं. आता हे CDSCOचे मान्यता देऊन तयार झालेलं कफ सिरप आहे आणि त्यानंतर हे जे काही कप सिरप वगैरे त्यापैकी काही बालकांनी त्यांच्या पालकांनी हे परस्पर जाऊन मेडिकलवरनं की आमच्या बाळाला खोकला झाला, हे झालाय म्हणून परस्पर घेतलेले आहेत. तर ह्या गोष्टी जर टाळल्या आणि डॉक्टरांच्या सल्ल्याने जर का आपण प्रत्येक वेळी कफ सिरप असेल किंवा सर्दी तापाचं औषध असेल, या सगळ्या जर गोष्टी आपण डॉक्टरांच्या सल्ल्याने घेतल्या तर या सगळ्या गोष्टींना आपण तिथे आळा घालू शकतो. सर मला एक सांगा, आता तुमचं हे मोठं हॉस्पिटल आहे, जालन्यामध्ये प्रसिद्ध आहे. तर ह्या हॉस्पिटलमध्ये सर्दी, ताप, खोकला, व्हायरल फिवरना छोटे छोटे मुलं खूप दाखल होतात आणि त्याच्यावर तुम्ही बऱ्याचशा गोळ्या औषधी देतात, कप सिरप असं काय काय देतात ते आता ते तुम्ही डॉक्टर. हां, तर त्याच्यामध्ये असे काही आपल्याकडे काही असे काही कंटेनचे काही कप सिरप आले का काय? आता हे एवढे 14 बालकं मेले, याच्यानंतर आपल्याकडे काही असे कप सिरप अशा नावाचे काही आले का, आढळले का काही आपल्याकडे? नाही, आपल्याकडे असं कुठल्याही नावाचं कफ सिरप वगैरे तर काही आढळलेलं नाहीये आणि बरेचसे आहेत ते आपल्या मेडिकलवरती जेनेरिक औषधे अवेलेबल आहे, जे सरकार मान्यता आहे आणि सगळे आता हे CDSCO म्हणजे सेंट्रल ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन वगैरे जे आहेत यांच्या सगळ्या मान्यता प्राप्त करून जे तयार झालेले आहेत असेच गोळ्या औषधं आपल्या मेडिकलवरती आहेत आणि जेही आपण प्रिस्क्राईब करतो तर प्रत्येक पेशंटला जेनेरिक घेण्याचाही आपण सल्ला पूर्णपणे देतो त्यांना. ह्या कप सिरपमुळं जे बालकांना दिलं त्याच्यात जे 14 बालकं मेले, तर त्याच्यात कोणत्या अवयवावर त्यांचा अटॅक झाला आणि कशामुळे ते मेले, त्याचं मृत्यूचं कारण काय असू शकतं? विविध कारणं भेटले, पण त्याच्यात काय सांगाल? आता रिपोर्ट तर आणखी त्यांचे काही प्रॉपर आलेले नाही आहेत. कुठे जे काही आम्ही बघितलं, तुम्ही बघितलं, हे न्यूज चॅनल मार्फतच बघितलेलं आहे. कोणी सांगतंय किडनीवरती परिणाम झालाय, कोणी सांगतं लिव्हरवरती परिणाम झालाय. याचा एक्झॅक्टली की काय झालंय आणि जे काही बालकं यांनी कफ सिरप घेतलेले आहेत याच्या व्यतिरिक्तही यांनी दुसरे काही गोळ्या औषधं वगैरे घेतलेले आहेत का, याची आपल्याला काही कल्पना नाही. तर ते एक्झॅक्टली आपण सांगू शकत नाही. असंही म्हटलं जात आहे की त्या कप सिरपमुळं किडनी वगैरे फेल झाल्या बालकांच्या. तर असं काही होऊ शकतं की त्याच्यामधलं काही कंटेंट आहे का किडनीवर, लिव्हरवर त्याच्यावर अटॅक करू शकतो? ते जसं मी तुम्हाला आता सांगितलं की एक्झॅक्टली झालं काय आहे या गोष्टी आपण सांगू शकत नाही. तर आता हे कुठलंही एखादे औषध असेल, ओव्हरडोस झाला तर त्याचा किडनीवरही परिणाम होऊ शकतो, लिव्हरवरही होऊ शकतो. तर आता या ज्या बालकांमध्ये ज्या गोष्टी झालेल्या आहेत तर यांचं किडनी फेल झाली का लिव्हर फेल झालं हे एक्झॅक्टली आपल्याला माहिती नाहीये की काय झालंय. तर ते त्यावरती आपण काही बोलू नाही शकत. तर सर आता खोकल्याचे, तापेचे, व्हायरल फिवरचे खूप सारे पेशंट येतात. मग अशात छोटे मुलं पण तुमच्याकडे दाखल होत आहेत. तर त्यांच्यासाठी काय काळजी सांगणार तुम्ही? पालकांना कोणती काळजी घेणार, काय कोणते औषधं वापरणार याच्यासाठी? पालकांना सगळ्यात पहिले तर माझं हेच सांगणं राहील की तुमचे जे काही छोटे छोटे बाळ आहे, हे आहेत ज्यांना आपल्या स्वतःहून कंप्लेंट सांगता येत नाही, ज्यांना सिम्पटम्स सांगता येत नाही, तर अशा वेळी परस्पर मेडिकलवर जाऊन आपण खोकल्याचं औषध किंवा एखादी तापेची गोळी, सर्दीची गोळी अशी परस्पर न घेतली पाहिजे आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानेच पूर्ण ट्रीटमेंट घेतली पाहिजे. तर निश्चितच आपण बघितलं की
देशामध्ये 14 बालकांचा एका कप सिरपमुळे मृत्यू झाला आणि त्याच अनुषंगानं आपण अजून काही खोलात थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न डॉक्टर सुहास विघ्ने सरांकडून घेतलेले आहे. सुहास विघ्ने सरांचा जालना येथे एक विरा मेडिसिटी म्हणून सनी एक नामांकित हॉस्पिटल आहे आणि त्यांच्याकडे खूप सारे पेशंट येतात. त्यांनी पालकांना काय सूचना दिल्या ते आपण ऐकलंच आहे. लेट्सअप मराठीसाठी संतोष साबळे, जालना.